खूप खूप मनापासून स्वागत आहे। आता थंडीचेही दिवस सुटलेले आहेत, थंडी खूप पडलेली आहे। तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम नाश्ता खाण्याची इच्छा होते। तर आज मी बनवणार आहे इडली। तर इडली आपल्याला खाऊशी वाटते, तर लहानापासून ते मोठ्यापर्यंत तर सर्वांनाच आवडते। तर इडलीचे पीठ थंडीच्या दिवसामध्ये फर्मेंट होत नाही, म्हणजे फुगत नाही, म्हणून आपल्या इडल्याही फुगत नसतात। इडलीचे पीठ जर फर्मेंट झाले तर इडल्या आपल्या सॉफ्ट आणि एकदम स्पंजी बनतात। इडलीचे पीठ फुगवण्यासाठी मी काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे। हा माझा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा। तर इडली कशी बनवायची, रेसिपीला सुरुवात करूया। तर इडलीचे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत तांदूळ। तर हे तांदूळ आहेत रेशनचे। तर आपल्याला इथे रेशनचेच तांदूळ वापरायचे आहेत। तर इथे मी 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत। तर आधी मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत। तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत। तर इकडे मी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे। 2 चमचे मी मेथी दाणे घेतले आहेत। मेथी दाणे थोडेसे घातल्यामुळे इडलीला छान चव येते, म्हणून मेथीचा वापर करावा। म्हणून मी इथे 2 चमचे मेथी दाणे घातलेले आहेत। नंतर इडली अगदी पांढरी शुभ्र होण्यासाठी इथे मी 4 चमचे शाबूत तांदूळ घालत आहे। तर साबुदाणा आपल्याला जास्त वापरायचा नाही, फक्त इथे 4 चमचे शाबूत तांदूळ घ्यायचा आहे। तर साबुदाणा वापरल्यामुळे इडली अगदी पांढरी शुभ्र होते आणि एकदम स्पॉन्जी होते। तर आपण आता साबुदाणा मेथी डाळीमध्ये घातलेले आहेत। आता हे दोन्ही आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया। तर आपल्याला हे रात्रभर भिजत घालायचं आहे डाळ आणि तांदूळ। तर सेपरेट भांड्यामध्येच आपल्याला वेगवेगळी डाळ आणि तांदूळ भिजत घालायची आहे। तर आता डाळ ही चोळून छान घेतलेली आहे। आता तांदूळही छान चोळून घेऊया आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। तर आता दोन्हीही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। तर आता आपण यामध्ये पाणी घालूया। पाणी घातल्यानंतर आपल्याला हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे। तर वरती आपण झाकण ठेवणार आहोत। तर रात्रभर भिजत घातल्यामुळे अतिशय पीठ छान फुगते। तर पुढे मी सांगणारच आहे की कशा पद्धतीने हे पीठ फुगवायचं आहे। तर आता आपण हे रात्रभर भिजत ठेवूया। तर दुसऱ्या दिवशी सकाळ बघूया आपण, मस्त असं हे भिजलेलं आहे डाळ आणि तांदूळ। तर वरती पाणी आलेलं आहे आणि फेसही आलेला आहे, म्हणजे आपलं डाळ तांदूळ छान भिजलेलं आहे। तर आता हे पाणी आपण काढून घेणार आहोत। तर हे पाणी फेकून द्यायचं आहे। तर नंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे डाळ आणि तांदूळही, म्हणजे त्यामध्ये वास वगैरे येतो भिजल्यामुळे, म्हणून हे पाण्याने धुवून घ्यायचं आहे। एक पाण्यानेच फक्त धुवायचं आहे। तर आता हे दोन्हीही मी 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत। नंतर इथे मी 1 वाटी पोहे घालत आहे, छोटीशी 1 वाटी घेतलेली आहे। तर पोहे पण आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटे आपण पाण्यामध्ये पोहे भिजत घालायचे आहेत। पोह्यामुळे पण इडली अगदी हलकी होते, भुसभुशीत आतून होते, म्हणून इथे पोह्यांचा वापर करायचा आहे। तर 7 मिनिटे आता आपण हे पोहे भिजत ठेवूया। तर 7 मिनिटानंतर हे पोहे छान भिजलेले आहेत। तर तांदूळमध्ये आता आपण हे पोहे ॲड करूया। तर तांदूळसोबत आपण हे पोहे बारीक करणार आहोत। तर पोहे वापरल्यामुळे अतिशय इडली छान लागते आणि हलकीशी होते। खातेवेळी आपल्याला घशामध्ये अडकल्यासारखी वाटणार नाही, अगदी मऊ लुसलुशीत होते। तर आता हे मिक्स करून झालेलं आहे। तर आता एक मिक्सरचं भांडं घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत। तर एक छोटीशी टीप लक्षात घ्या, आपण जेव्हा डाळ तांदूळ बारीक करतो तेव्हा पाणी जास्त घालायचं नाही बारीक करताना। तर थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे रवाळ पद्धतीने वाटून घ्यायचं आहे। तर बघू शकता मी अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे। तर रवाळ कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। तर थोडंसं रवाळ ठेवलं की इडली अगदी लुसलुशीत अशी मस्त स्पॉन्जी होते, म्हणून आपल्याला तांदूळ रवाळ पद्धतीने वाटायचा आहे। तर आता हे छान बारीक झालेलं आहे। तर आपण आता एका भांड्यामध्ये हे तांदूळ बारीक केलेलं काढून घेऊया। तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पहिल्यांदा तांदूळ बारीक करून घेते, नंतर आपण डाळ बारीक करून घेणार आहोत। तर इथे सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेला आहे। तर आता करूया आपण डाळ बारीक। तर डाळ पण बारीक करते वेळी थोडंसं पाणी घालायचं आहे, जर लागलं तर अगदी थोडंसं घाला।
तर अशा पद्धतीने इथे मी डाळ ही बारीक करून घेतलेली आहे. डाळ पण एकदम फाईन बारीक करायची नाही, थोडीशी अगदी किंचित रवा ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वाटण केलं रवाळ पद्धतीने तर इडली अगदी लुसलुशीत होईल आणि खातेवेळी घशामध्ये अडकणार नाही. म्हणून रवाळ पद्धतीनेच आपल्याला इडलीचं पीठ बारीक करायचं आहे. तर इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तर दोन्ही एकत्र केलेलं आहे, डाळ आणि तांदूळचं पीठ. तर मस्त असं हे रवाळ पद्धतीने बारीक केलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला 5 ते 7 मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे. तर हे पीठ फेटून घेतलेलं आहे मी. तर आता तुम्हाला ट्रिक्स मी सांगते की काय करायचं. तर इथे मी एक पाटी घेतलेली आहे. तर पाटीमध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. तर इडलीचे पीठ फुगण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आणि दुसरी ट्रिक म्हणजे कांद्याच्या स्लाईस आपल्याला घेऊन त्याच्यावरती हे बॅटर घालायचं आहे. तर कांद्यामध्ये उष्णता असते म्हणून आपलं पीठ लगेचच फर्मेंट होते. म्हणून इथे मी कांद्याच्या स्लाईस घालून पीठ अर्धं घातलेलं आहे. तर मोठं भांडं आपल्याला इथे वापरायचं आहे. कांद्याच्या स्लाईस घालून पीठ ठेवायचं आहे उबदार जागी. तर इथे मी गरम केलेल्या पाण्यामध्ये हे पातेलं ठेवते, म्हणजे इडलीचं पीठ आपलं छान मस्त फुगेल. तर हे पीठ आपल्याला 8 ते 10 तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान फुगेल आणि फर्मेंट मस्त होईल. तर दुसरी एक ट्रिक सांगते तुम्हाला. या दोन्हीही पातेलं तुम्ही एक उबदार कपड्यामध्ये गुंडाळून हे 7 ते 8 तासासाठी ठेवू शकता, म्हणजे उष्णतेने अजून जास्त फर्मेंट होईल पीठ. तर आता हे आपण असंच ठेवून देऊया. तर बघूया 7 ते 8 तासानंतर आपण बघूया हे पीठ किती मस्त फुगलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मी हे पातेलं ठेवलेलं होतं. तर थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ फुगवायचं आहे. तर बघू शकता की ते पीठ फसफसलेलं आहे. तर मस्त असं हे फर्मेंट झालेलं आहे पीठ. तर इथे मी सोडा वापरलेला नाही, जसं आहे तसं मी पातेलं ठेवलेलं होतं ते तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे. तर बघू शकता पीठ अतिशय सुंदर फुगलेलं आहे. इडल्या अगदी मस्त होणार आहेत. तर कांद्याचे स्लाईस घातलेले आहेत ते पातेलं आता आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता इथेही कांद्याच्या स्लाईसमुळे पण मस्त असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. तर अतिशय फुगलेलं आहे पीठ हे, की गरमीच्या दिवसामध्ये जसं पीठ फुगते तसंच हे पीठ फुगलेलं आहे. तर कांद्याचे स्लाईस आपण आता काढून घेणार आहोत बाजूला. तर कांद्यामध्ये उष्णता खूप असते म्हणून कांद्याचे स्लाईस घालून हे पीठ फुगवू शकता. तर दोन्हीही टाईपने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक गरम पाण्यामध्ये पीठ ठेवलेलं होतं आणि एक कांद्याच्या स्लाईसमध्ये पीठ भिजवलेलं होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पीठ नक्की फुगवा. तर मीठ घालून मी हे पीठ पुन्हा मिक्स केलेलं आहे. तर आपण आता इडली पात्रामध्ये हे बॅटर घालून इडली आपण कशी होते ते पाहूया. तर दोन्हीही पीठ छान मस्त असे फर्मेंट झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीने तुम्ही पीठ बनवून इडली बनवू शकता. तर इडली पात्रामध्ये आपण आता हे पीठ घालूया आणि आता 7 ते 8 किंवा 10 मिनिटे हे इडली छान वाफवून घेऊया. तर 10 मिनिटानंतर मी ह्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत, थंड करून घेतलेल्या आहे. तर आता आपण चमच्याच्या साहाय्याने ह्या इडल्या काढून घेऊया. तर किती मस्त एकदम गादीसारख्या ह्या इडल्या फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम स्पॉन्ज मस्त तयार झालेला आहे. तर एक छोटीशी टीप लक्षात घ्या, इडल्या थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत, तेव्हाच त्या अलगद अशा छान निघतात. तर जवळून तुम्हाला दाखवते किती स्पॉन्ज मस्त झालेला आहे. तर दाबला तरी तो आहे तसा जागेवरती येतोय, म्हणजे इडली आपली अतिशय सॉफ्ट झालेली आहे. तर गादीसारखी ही इडली झालेली आहे, स्पॉन्ज मस्त बनलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये पीठ जसे फुगते तशाच पद्धतीने हे पीठ फुगलेलं आहे. फक्त आपल्याला इथे ट्रिक्स वापरायच्या आहेत. अशा जर तुम्ही ट्रिक्स वापरल्या तर इडलीचं पीठ मस्त असे फर्मेंट होते आणि इडल्या अगदी लुसलुशीत सॉफ्ट बनतात. तर एक इडली तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता तुम्ही अगदी जाळीदार इडल्या झालेल्या आहेत. अगदी स्पॉन्ज बनलेला आहे इडलीमध्ये, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तर पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत ते कारण म्हणजे शाबूत तांदूळ वापरलेला आहे इडल्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की ट्राय करा. थंडीमध्ये अशा पद्धतीने पीठ जर तुम्ही फुगवले ह्या ट्रिक्स वापरून तर इडल्या बिलकुल बिघडणार नाहीत, अगदी सॉफ्ट स्पॉन्जी बनतील. तर ह्या ट्रिक्स नक्की वापरा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली
रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय.